आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। आमदार निलेश राणे हे आमच्या संस्थेचे आधारवड आहेत। त्यांचा नेहमीच आमच्या सर्व उपक्रमांना पाठिंबा असतो। यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं आहे। यातून वेंगुर्ले नाव रूपास यावं हा आमचा प्रयत्न असल्याचं स्वराया फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रेया महाजन यांनी सांगितलं आहे। ॲक्च्युली स्वराया फाउंडेशन हे शैक्षणिक क्षेत्रात सध्या नावारूपाला येत आहे। आमची ठाण्याला आम्ही स्कूल चालू केलेलं आहे आणि आता मला सिंधुदुर्गात पण इथे काही सांस्कृतिक किंवा शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करायचे आहेत। विद्यार्थी जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काम करायचं आहे, हे आमचं ध्येय आहे आमच्या संस्थेचं। आणि त्यासाठी आम्ही आता निलेश राणे सर जे आहेत ते आमच्या संस्थेचे आधारवड आहेत, म्हणजे प्रत्येक प्रोग्राममध्ये आमच्या ते सहभागी असतात, त्यांचा आम्हाला सपोर्ट असतो। त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही म्हणजे सिंधुदुर्गात इथे हे प्रोग्राम आयोजित करत आहोत। त्यांचा 17 मार्चला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने 3 दिवस आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत। म्हणजे 15 तारीखला आज आम्ही मॅरेथॉन स्टार्ट केला, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 7 किलोमीटर। सिंधुदुर्ग जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा आहे आणि तो जपण्यासाठी आम्ही इथे वेगवेगळ्या सेलिब्रिटीजना निमंत्रित केलं आहे। आज मॅरेथॉनच्या निमित्ताने अर्जुन पुरस्कार विजेत्या ऑलिम्पिकपटू द्विती चंद, बिंदू दारा सिंग आणि महिमा मकवाना मॅडम उपस्थित आहेत। संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ज्याच्यात सलमान अली, इंडियन आयडॉल विजेते सलमान अली यांचं कॉन्सर्ट होणार आहे। त्याबरोबर अभिनेत्री डेझी शाह, महिमा मकवाना मॅम ह्या उपस्थित राहणार आहेत आणि नृत्य कलाकार ज्या बिग बॉस 6च्या कंटेस्टंट सोनाली राऊत आणि ईशा शहा ह्या उपस्थित राहणार आहेत, त्यांचे प्रोग्राम होणार आहेत। त्याचबरोबर कांदळवन स्वच्छता आणि आरोग्य शिबिर पण आयोजित करण्यात आलेलं आहे। आणि इथे सांस्कृतिक कार्यक्रमांना कलाकारांना बोलवताना आम्ही त्यांचे जाती धर्म बघितलेला नाही आहे, कारण कलाकार हा कलाकारच असतो। याच्यात म्हणजे फेसबुकवर ट्रोलिंग होत आहे की सलमान अली यांना बोलवलं आहे म्हणून, पण ॲक्च्युली आम्ही कलाकारांचा धर्म बघत नाही, त्यांची कला बघतो। निश्चितच आज औचित्य आहे निलेश राणे यांचा वाढदिवस। या वाढदिवसानिमित्त भव्य कार्यक्रम वेंगुर्ल्यात केलाय, काय सांगाल याबद्दल? वेंगुर्ला शहर नेहमीच आमच्या हृदयाच्या जवळ राहिलेलं आहे, कारण वेंगुर्ला शहरात माझे मिस्टर धनंजय महाजन यांचं बालपण गेलं आहे आणि आम्हाला म्हणजे वेंगुर्ल्यातच इथे वेगवेगळे प्रोग्राम आयोजित करायचे होते। हल्लीच आमचं रामघाट वेंगुर्ला रामघाट महोत्सव झाला, तिथे पैठणी महोत्सव आम्ही आयोजित केला होता, प्रायोजकत्व घेतलं होतं त्याचं। आणि वेंगुर्ला शहर हे नेहमीच जगाच्या नकाशावर आहे, कारण त्यांना स्वच्छता अभियानामध्ये प्रथम पारितोषिक प्राप्त झालेलं आहे आणि वेंगुर्ला आणखी नावारूपाला यावं अशी आमची इच्छा आहे।